ए माधुरी, मी चप्पल घेऊन येते. ओ बाप्पा कुठे चाललात? आम्हाला पण चप्पल पाहिजे, मी पण येते. अगं मी येते जाऊन, तुझं काम काय आहे? उगाच नाही थांबा, मी पण येते. अजिबात नको, मी लगेच येते. थांबा, मी येते पटकन. अरे कुठं जाताना पण तुमची कटकट, मी येते. आता किती काम आहे, लगेच येते. चप्पल घेऊन यायची ना. थांबा, मी पटकन निघून येते. जा निघ जा. ओ बाप्पा चला, मी निघाले. चल बाबा चल, कधी कुठं जायला नाही. बरोबर. ए मला वाटलं का नवीन चप्पल आणायला चालली.